ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 106477. कोकणातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा फोंडा घाट महत्त्वाचा घाट मानला जातो. याच घाटातून कोल्हापूर, पुणे, सातारा, मुंबई, नाशिक, नागपूर या ठिकाणी वाहनांची ये-जा असते. हाच रस्ता आता 15 जानेवारीपासून अवघड वाहनांना बंद करण्यात येणार आहे, तर हलक्या वाहनांना तात्पुरता पर्यायी रस्ता सुरू ठेवण्यात येणार आहे. याचाच आढावा घेतलाय कोकण 7 लाईव्हचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. आमच्या फोंडा घाटच्या रस्त्याचं काँक्रिटीकरणचं काम चालू आहे आणि एक मला वाटतं 7 तारखेच्या दरम्यान आम्हाला एक पत्र आलं आहे की दोनही गावाचे जे पूल आहेत त्याचं काम आम्ही चालू करतो. पण काम चालू करायला आमचा कुठल्याही प्रकारचा विरोध नाही आहे, पण आम्हाला विश्वासात घेऊन आमच्या गावातल्या लोकांसाठी जो पर्यायी मार्ग आहे तो त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन ठरवायला हवा होता. आम्हाला त्याबाबतीत कुठलंही माहीत नाही आहे. मारुतीवाडी आहे, बिजलीनगर आहे, पिंपळवाडी आहे, म्हणजे पुलाच्या अलीकडचा जो भाग आहे त्या लोकांना बाजारपेठेत किंवा आमच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी जो मार्ग आहे तोच पुलाकडचा मार्ग आहे आणि त्यांना पर्यायी मार्ग जो दिला आहे त्यांनी तो फार फिरून आहे आणि तो लोकांना त्रासदायक आहे. तर आमचं अशी मागणी आहे की त्या अधिकाऱ्यांनी आमच्या गावात यावं, आमच्या गावातल्या लोकांशी चर्चा करावी आणि जो मार्ग त्यांनी पर्यायी निवडणार आहेत, आमची लोक जे सांगणार आहेत तो करून आम्हाला तो मार्ग त्यांनी उपलब्ध करून द्यावा आणि त्यानंतरच पुलाचं काम चालू करावं अशी आमची त्यांना विनंती आहे आणि त्यांनी ते तसं करावं. फोंडा गावात जे ब्रिटिशकालीन 2 पुलं आहेत ती पाडण्याचे आदेश आले असं आम्हाला कळालं आहे. तर ह्या 2 पुलांचं काम पर्यायी मार्ग आम्हाला दिल्याशिवाय ते करू नये आणि ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांना त्यांच्या म्हणजे त्यांची म्हणणी काय आहे ती मान्य केल्याशिवाय पर्यायी रस्ता आम्ही करायला देणार नाही आणि पर्यायी रस्ता करतेवेळी सक्षम अधिकारी यायला पाहिजे. त्यांनी आम्हाला व्यवस्थित ते मार्ग दिला पाहिजे, कारण सध्या जे दिले आहेत मार्ग ते आम्हाला मान्य नाही आहे. ते लोकांना भरपूर म्हणजे त्रासदायक ठरणार आहे. तर त्यासाठी चांगला व्यवस्थित पर्यायी सगळ्यांना चांगला मार्ग पडेल असं आम्हाला द्यायचं आहे. त्यांनी तरच पुलाला पाडण्यासाठी हात घालावा त्यांनी. वैभवाडीचं काम करताना बरीच वर्ष लागली आणि त्यामुळे खूप व्यापारी असतील किंवा रहदारी खूप थांबली. त्यावेळी ह्या वैभवाडीचा हे अशाच पद्धतीने सध्या आता हा फोंडा घाट करायला घेतला आहे, त्याबद्दल काय आपलं मत असेल? हो, फोंडा घाट करायला घेतला आहे तर त्यांचं काम चालू आहे, पण ते लवकरात लवकर करतील पुरं असे आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पण थोडं मध्ये काही त्यांना मध्ये प्रॉब्लेम येत आहेत रस्त्यासाठी, कोण मान्यता देत नाही काय, तर त्यासाठी ते लवकरात लवकर काम पूर्ण करतील असे मी त्यांना सांगितलेलं आहे. काम पूर्ण करा म्हणून. फोंडा घाट मधील 2 ब्रिज, एक सापळे पूल गांधी चौकामधील आणि ग्रामपंचायती नजीकचं उगवाई नदीवरील पूल, हे दोन्ही पुलं ही ब्रिटिशकालीन पुलं आहेत आणि ते होणं गरजेचं आहे. आणि आपला रस्ता काँक्रिटीकरण रस्ता चालू आहे आणि ते काँक्रिटीकरण रस्ता चालू होऊन झाल्यानंतर ही 2 ब्रिज ही जुनी असणं हे तेवढंसं बरं नाही आणि ते होणं गरजेचं आहे. तर त्यासाठी प्रशासनाने सुद्धा आपल्या फोंडावासियांना, आपल्या ग्रामपंचायतना सर्व लोकांचं कशी वाहतुकीची पर्यायी व्यवस्था कशी होईल ती पहिली केल्यानंतर या ब्रिजनं त्यांनी दुरुस्तीला हात घालावा आणि ज्या लोकांना कसा पर्यायी मार्ग देता येईल. आज नजीकचे लोक आहेत, हे मारुतीवाडीमध्ये नजीकचे लोक शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी आहेत आणि त्यांना जे मार्ग जो आहे तो हा एकच मार्ग आहे. त्यासाठी सर्व प्रशासनाने जो आता हे काढले दुरुस्तीचं हे केलेलं आहे हे होणं गरजेचं आहे. काँक्रीट झालं तर भविष्य 100 वर्ष पुढे बघण्याचं कारण नाही, परंतु हे काँक्रिटीकरण रस्ता होताना हे ब्रिज होणं गरजेचं आहे. तशाच पद्धतीत लोकांची गैरसोय होता नाही, मुलांची शाळेची गैरसोय होता नाही, हे सुद्धा तेवढंच हे आहे. आणि लोकांना बाजारात येणार, डॉक्टरकडे येणार, तर त्यामुळे वाहतुकीची पर्यायी व्यवस्था करूनच या पुलांना प्रशासनाने हात घालावा. सिंधुदुर्गातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा घाट तो म्हणजे महत्त्वाचा फोंडा घाट.
आणि याच कणकवली तालुक्यातील ह्या फोंडा घाटमध्ये आहोत आणि 15 जानेवारीपासून हा घाट अवजड वाहनांसाठी बंद असणार आहे. हलक्या वाहनांसाठी पर्यायी वाहतूक दिलेली आहे प्रशासनाने, पण अवजड वाहनांसाठी बंद असणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण या घाटातली नेमकी परिस्थिती बघतोय की सध्या या घाटाची जी रुंदीकरण आहे, काँक्रीटीकरणाचं काम हाती घेतलेलं आहे, पण काँक्रीटीकरणाचं काम अजून कुठलंही सुरू झालं नसलं तर रुंदीकरणासाठी जर संरक्षण भिंत आहे ती उभारण्यात येत आहे आणि त्यासाठी मोठमोठे खड्डे देखील बांधले आहे. काम देखील एकंदरीत सुरू आहे, पण अजून देखील काँक्रीटीकरणाचं काम सुरू नाही आहे. 15 तारखेपासून हा घाट बंद होणार आहे अवजड वाहनांसाठी. जर समजा 2 ब्रिज आहेत, जी फोंडा घाट गावातील जो 2 ब्रिज आहेत ते देखील पाडण्यात येणार आणि तब्बल 13 फेब्रुवारीपर्यंत हा जो फोंडा घाटामधील रस्ता देखील बंद असणार आहे. त्याच दरम्यान जर काँक्रीटीकरणाचं काम सुरू झालं तर घाटातील वाहतूक जी आहे ती एका बाजूने सुरू होईल सांगितलं, पण दोन्ही गोष्टी जर एकदम सुरू झाल्या तर लवकरात लवकर घाटातील रस्ता देखील सुरू होईल आणि त्यानंतर मग ब्रिजचं देखील काम होईल. आणि अनुषंगाने जर बघितलं गेलं तर वैभवाडीत बघितलं मागील 2 वर्षापूर्वी जो रस्ता झाला, वैभवाडी घाटाचा रस्ता झाला, त्याला तब्बल 10 ते 11 महिने लागले आणि तोपर्यंत हा घाट बंद होता, सुरू झाला नव्हता आणि त्यामुळे तेथील वैभवाडीतील व्यापारी असतील, नागरिक आहेत, ते त्रस्त झाले होते, व्यवसाय मंदावला होता. आणि तशाच पद्धतीने आता फोंडा घाटाची देखील वाहतूक आहे ती समजा जर अशाच पद्धतीने मंदावली आणि व्यापारी त्रस्त झाले तर नेमकं काय होणार हे देखील प्रश्न उपस्थित. काही नागरिकांनी सांगितलं की आमचा जो रस्ता आहे प्रशासनाने करावा, आमचा विरोध नाही आहे, पण लवकरात लवकर करावा, लवकरात लवकर याच्यासाठीच. कारण जर समजा आपल्याकडे बाजारपेठ आहे, शाळा कॉलेजांची परीक्षा सुरू होणार आहेत, वैद्यकीय सेवा आपल्याला मिळायला पाहिजे, त्यासाठी लवकरात लवकर पूर्ण करावा. 1 महिना असेल, 2 महिना असेल, जे काही त्यांनी पिरियड घेऊन तो लवकरात लवकर पूर्ण करावा. पण वैभवाडीसारखी परिस्थिती आमची होऊ नये असं येथील स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी पर्यायी रस्ता उपलब्ध करून हा घाट पूर्ण करण्यात यावा. पण तसं बघितलं तर 15 जानेवारीपासून अवजड वाहनांसाठी हा घाट बंद करण्यात येतो आहे. पण घाटातली नेमकी परिस्थिती आपण बघितली तर सध्या काँक्रीटीकरणाचं काम सुरू झालेलं नाही आहे, पण काँक्रीटीकरणाचं काम सुरू झालं आणि ब्रिजचं काम हे एकंदरीत एकत्रच घेतलं तर लवकरात लवकर हा घाट वाहतुकीस म्हणजे चालू म्हणजे आपल्याला पूर्ण होईल, म्हणजे सुरू होईल काम आणि लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यामुळे नागरिक समाधान व्यक्त करतील. त्यामुळे लवकरात लवकर हे काम या ठेकेदाराने असलेल्या प्रशासनाने करून घेण्याची गरज आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साध लाईव्ह, कणकवली.